ग्रॅव्हिटेशन धडा आहे, त्यातले काही क्वेश्चन्स आपण पाहत आहोत. क्वेश्चन्स म्हणजे तुमचे सॉल्व एक्झाम्पल्स आहेत, राईट. चलो, फर्स्ट क्वेश्चन इज व्हॉट. एक्झाम्पल 1 गिवन टू यू. जे सॉल्व आहे तेच पाहतो आपण. महेंद्र अँड विराट आर सिटिंग ॲट डिस्टन्स ऑफ 1 मीटर फ्रॉम इच अदर. बघा, या ठिकाणी महेंद्र आहे अँड हिअर देयर इज अ विराट. द डिस्टन्स बिटवीन दॅम इज 1 मीटर. दोघांचा डिस्टन्स आहे 1 मीटर. देन देअर मासेस, त्याचं मास आहे 75 किलोग्राम. महेंद्रचा आहे 75 किलोग्राम and Virat's किती आहे तर 80 किलोग्राम, राईट. सो वी नीड टू फाइंड आउट द ग्रॅव्हिटेशनल फोर्स बिटवीन दॅम. काय करायचं आहे, वी नीड टू फाइंड आउट ग्रॅव्हिटेशनल फोर्स बिटवीन दॅम. सेम क्वेश्चन बघूया आपण आणि मग आपण परत उत्तर बघूया. तर महेंद्र आणि विराट आहेत ते एकमेकांपासून 1 मीटर अंतरावर आहे. या ठिकाणी महेंद्र आहे बघा, या ठिकाणी विराट आहे. दोघांमध्ये जे अंतर आहे ते आहे 1 मीटरचं. 1 मीटरच्या अंतरावर ते बसलेले आहेत. सोशल डिस्टन्सिंग फॉलो करतायत ते कोरोना काळामध्ये, असू दे. त्यानंतर 75 किलोग्राम याचं वजन आहे बघा, 75 किलोग्राम, आणि याचं वजन आहे 80 किलोग्राम. वस्तुमान आहे, वजन नाही. तर तुम्हाला करायचं गुरुत्वीय बल किती. आता अशा प्रकारे गणितामध्ये आपल्याला काय करायचं असं लक्षात घ्या. वी नीड टू फाइंड आउट, वी नीड टू राईट ऑल द इन्फॉर्मेशन. दिलेली सर्व माहिती तुम्हाला लिहून ठेवायची आहे. द इन्फॉर्मेशन गिवन टू अस, राईट. सर्व माहिती तुम्हाला लिहून घ्यायची आहे. दिलेली माहिती किंवा अकॉर्डिंग गिवन काय काय तुम्हाला दिलं. आर तुम्हाला दिलं 1 मीटर. दोघांमधलं अंतर दिलं 1 मीटर. M1 म्हणजे काय, मास ऑफ द फर्स्ट पर्सन दॅट इज महेंद्र 75 किलोग्राम. M2 मास ऑफ द सेकंड पर्सन दॅट इज विराट 80 किलोग्राम. अँड जी ची व्हॅल्यू यू ऑलरेडी नो दॅट द व्हॅल्यू ऑफ जी इज 6.67 into 10⁻11 न्यूटन मीटर स्क्वेअर पर किलोग्राम स्क्वेअर, राईट. नाउ वी नीड टू अप्लाय न्यूटन्स लॉ हिअर. कोणता वापरायचा आपल्याला, वी नीड टू अप्लाय न्यूटन्स लॉ, राईट. काय वापरायचं, न्यूटन्स लॉ, न्यूटनचा सिद्धांत वापरायचा आहे. माहिती लिहून घेतली. R1 काय, M1 काय, सॉरी R काय, M1 काय, M2 काय, जी यू नो व्हेरी वेल, सगळ्यांची किंमत आहे. सिद्धांत आपण न्यूटनचा, न्यूटन्स लॉ वापरला. F इज इक्वल टू G M1 M2 अपॉन R स्क्वेअर. आधी कसं आलं, काय आलं हे सांगायची गरज तुम्हाला नाही झालं, तुम्हाला ऑलरेडी झालेलं आहे. नाव पुट द व्हॅल्यूज, किंमत टाका, तुम्हाला व्हॅल्यू या ठिकाणी उत्तर मिळून जाईल तुम्हाला. पुट द व्हॅल्यू. आता व्हॅल्यू काय बघ, म्हणजे जी किती ऑलरेडी, जी आहे 6.67 into 10⁻⁻11. M1 75, M2 80, R किती आहे 1 चा स्क्वेअर किती आला, 1 आला. वरचं मल्टिप्लिकेशन करा सगळ्यांचं, ओके. यू गेट मल्टिप्लाय करा, यू गेट द व्हॅल्यू 4.002 into 10⁻⁻7 न्यूटन. आता मल्टिप्लिकेशन काय म्हणतं, याचं जर मल्टिप्लिकेशन करायला नाही इथे, तर द व्हॅल्यू विल बी कशी होणार तुम्ही बघा. ती मागे सर -11 दाखवतो, -7 कसं आलं. नाव इफ यू सी हिअर ना, इफ यू मल्टिप्लाय 6.67 बघा, 10⁻11 बाजू ठेवून द्या. इफ यू मल्टिप्लाय 6.67 अँड देन 6.67 75 आणि 80 जर मल्टिप्लिकेशन केलं तर तुम्हाला आन्सर येतं 40,020. बघा नाही, लक्षात द्या, तुमचा आन्सर येतं 40,020, राईट. into 10⁻11 into 10⁻11. But the value given to you is what? While in 10⁻11. But the gravitational force, आता बघा, आता इथे काय केलं नाही, here 11 आहे ना, पण इथे 7 दिसतंय. दॅट मीन्स 4 पॉईंट्स आपण यातून कमी केलेले आहेत. सो 1 2 3 4 तुमचं उत्तर इथपर्यंत आलं बघा. 4 पॉईंट्स कमी झाले इथे, आणि याला 11 किती झालं, 7 झालं आहे. हे तुम्हाला कळलं पाहिजे कसं काय ते. So your value is what? The gravitational force between Mahendra and Virat is 4.002 into 10⁻7 n means Newton. So this is very small force. If the force of friction between Mahendra and the bench on which he is sitting is 0, then he will start moving towards Virat under the action of this force. We can calculate his acceleration and velocity by using Newton's law of motion. आता बॉल खूप छोटा आहे, लक्षात घ्या. आता तुम्हाला हेही माहित असतं की जो महेंद्र ज्या बेंचवर बसलेला आहे त्याचं आणि बेंचमध्ये त्यांच्यामध्ये सुद्धा फ्रिक्शन, जर फ्रिक्शन 0 असेल तर या फोर्समुळे ते दोघं एकमेकांकडे ओढले जातील, पण तसं होतं का, ते नाही होते, राईट, बिकॉज ऑफ द फ्रिक्शन. समजते का. तर इथे तुम्ही जर बघाल, थोडी किचकटात गणित, पण डोंट वरी, टेन्शन घेऊ नका. थोडं जेवढं होईल तेवढं समजून सांगण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करतो. इथे बघा काय तुम्हाला न्यूटन सिद्धांत वापरला, किमती टाकल्या, तुम्हाला उत्तर मिळालं 4.002 × 10⁻⁷ n म्हणजे काय. तर महेंद्र विराट यांच्या दरम्यान जे गुरुत्वीय बल आहे एवढं आहे. आता हे बल कसं आहे तर नगण्य, लक्षात घ्या, नगण्य बल आहे. आपण सुद्धा एकमेकांच्या वस्तू असं बाजूला, बरोबर, मग त्यामुळे आपण काही एकमेकांकडे खेचलं जातो का, नाही. जर बघा नीट लक्षात द्या, काय म्हटलंय, जर महेंद्र ज्या भागावर तो बसला आहे
त्यामधलं घर्षण बल जर शून्य असेल, कसं असेल घर्षण बल शून्य असेल, तर गुरुत्वीय बलामुळे काय होणार, महेंद्र विराटकडे सरकू लागेल आणि त्याचे त्वरण व त्याच्या सरकण्याचा वेग आपण काढू शकतो. पण तसं होत नाही, लक्षात घ्या. हे घर्षण शून्य आहे का, नाहीये. जर शून्य असतं तर आपण एकमेकांवर ओढले गेले असतो. चला पुढे बघा, पुढचा प्रश्न पाहूया. Example 2. In the above example, assuming that the bench on which Mahindra is sitting is frictionless, starting with zero velocity, what will be the Mahindra's velocity of motion towards Virat after 1 second? Will this velocity change with time and how? काय प्रश्न बघा, परत सांगतो तुम्हाला. जर हेच उदाहरण, वरचं उदाहरण, सर्व काही जी परिमाणं आहेत ती सगळं सेम आहेत, असं जर असेल तर काय होईल बघा. वरील उदाहरणामध्ये महेंद्रचा जो बाक आहे तो घर्षणरहित असेल बघा, तर विराम अवस्था सुरू झाल्यावर 1 सेकंदानंतर महेंद्रचा विराटकडे सरकण्याचा वेग किती असेल, तो वेग काळानुसार बदलेल काय, आणि बदलला तर तो कसा, हा तुम्हाला पुढचा प्रश्न विचारलेला आहे. जाऊया पुढच्या त्याच्या उत्तराकडे बघा. लक्ष द्यायचं स्क्रीनवर सगळ्यांनी. बरं, आता काय काय तुम्हाला इथे, व्हॉट इज गिवन टू यू. फोर्स ऑफ महिंद्रा किती आहे, ऑलरेडी आपल्याला माहिती आहे, 4.002 इंटू 10⁻⁷. महिंद्राचा वास किती आहे, 75 किलोग्राम. So according to Newton's second law of motion, the acceleration produced by the force on Mahindra is equal to 75 kilogram. So A is equal to F upon M. A is what? Acceleration. F upon M, that is 4.002 10⁻⁷ upon 75. Your value is 5.34 into 10⁻⁹ meter per second. So using Newton's first equation, we can calculate the Mahindra's velocity after 1 second. That is V is equal to U plus 80. So Mahindra is sitting on the bench. Mahindra bench over आहे, therefore त्याची initial velocity 0 आहे. U किती आहे त्याचा 0 आहे. So assuming the bench to be frictionless, what do we will get, guys? Sorry. So V is equal to U. U किती आहे, already 0 आहे. U plus 80. U plus A is what? Acceleration, that is 5.34 10⁻⁹ into 1 into 1, right? That is 5.34 10⁻⁹ meter per second square. This is the velocity after 1 second. So this is an extremely small velocity. खूप small velocity असते, लक्षात घ्या. ही velocity कशी असते, extremely small असते. Therefore, what do we get here? Sorry, 5.34. So the velocity is extremely small. The velocity will increase with time because of the acceleration. This acceleration will not remain constant because as Mahindra moves towards Virat, the distance between them will decrease and causing an increase in the gravitational force, thereby increasing the acceleration as per second law of motion. Getting? सांगतो लक्ष द्या. तर आपण काय केलं, इथपर्यंत बघा आलेलं आहे आपण की महिंद्राचं वस्तुमान, महिंद्राला बल जे ऑलरेडी मिळालं तुम्हाला 4.002 10⁻⁷. महिंद्राचं वस्तुमान होतं 75 किलोग्राम. न्यूटनचा गतिविषयक दुसऱ्या नियमाप्रमाणे महिंद्रावरील बलामुळे होणारे त्वरण किती आलं, ए आलं. ए बरोबर F/m. F किती आहे, 4.002 गुणिले वजा 7 छेदात 75. हे सोडवलं तुम्हाला उत्तर मिळालं 1.34 गुणिले 10⁻⁹ मीटर दर सेकंदचा वर्ग. न्यूटनचे पहिले समीकरण वापरा. बरोबर, हे पहिले समीकरण आहे. न्यूटनचे 3 समीकरण तुम्हाला माहिती आहेत. पहिले समीकरण हे आहे तुमचं V बरोबर U अधिक 80. दुसरं समीकरण तुमचं आहे काय, S बरोबर S इज इक्वल टू हाफ, S इज इक्वल टू UT प्लस हाफ 80 स्क्वेअर, आणि तिसरं स्क्वेअर तुमचा V स्क्वेअर इज इक्वल टू U स्क्वेअर प्लस 2S असेल. तर U ऑलरेडी तुमचा 0 आहे बघा इथे, कारण महेंद्र बाकर बसतं त्यामध्ये सुरुवातीचा वेग किती असणार, ऑलरेडी 0 असणार. हे किती आहे, 5.34 गुणिले 10⁻⁹ आणि 1 सेकंद आहे ना, 1 सेकंद. मग सूत्र वापरलं तुम्हाला उत्तर मिळालं 5.34 गुणिले 10⁻⁹ मीटर दर सेकंदचा वर्ग. आता जो वेग असतो ना, कसा असतो, अतिशय संथ असतो. कसा असतो, अतिशय संथ असतो, आणि तो देखील घर्षण नसल्यास संभव आहे, हे लक्षात आलं. हा वेग त्वरणामुळे वाढत जातो. त्यामुळे काय होतं, हे दोघं जवळ आले की काय होतं, अंतर कमी होतं. अंतर कमी झाल्यावर गुरुत्वाकर्षण वाढतं आणि न्यूटनच्या दुसऱ्या नियमानुसार त्वरण सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कळता येईल. ते 2 गण तुम्हाला दिलेले आहेत. तिसरं वेग तुम्हाला दिलेलं आहे, ते तुम्हाला सोडवायला दिले बहुतेक. तरी 2 गणित आपण पाहिलेली आहे.
बघा आता पुढे पण तुम्हाला सूत्रानुसार आणखी काही दिलेली आहे, पाहूया आपण ते.